कवितेचं शीर्षक आहे माहेरच्या आठवणी. वडील गेल्यानंतर मुलीच्या मनाला कसं परम दुःख होतं, अतिदुःख होतं. नव्हे ती दुःखामध्ये होरपळून जाते. त्याचं चित्रण या कवितेमधून केलेलं आहे. कवितेचं शीर्षक माहेरच्या आठवणी. वेगवेगळ्या जीवनामधल्या आठवणी मुलीला येत राहतात. दिवाळीला गेल्यावर मुलीला असं वाटतं की वडीलच माझ्या पाठीमागे उभे आहेत आणि माझ्या पाठीवरून ते हात फिरवित आहेत. अशा एक ना हजार आठवणी तिच्या मनामध्ये दाटून येतात आणि मन तिचं दरवळून जातं. अशी माहेरची आठवण सांगणारी कविता माहेरच्या आठवणी. मुखातला शब्द जिरे मुखातल्या मुखात, घरदार बालकाचं प्रेम जिरे पोटातल्या पोटात. किती व्याकुळ झाली अण्णा, किती व्याकुळ झाली अण्णा, डोळ्यात प्राण वात. कष्टणाऱ्या राबणाऱ्या किती अण्णा आठवणी. दुःख दारिद्र्यात गेला कष्टोनी जन्म, जीवा लागल्या असंख्य पेटण्या. निघता माहेर वाटाणी मन भिरभिरून येई, निघता माहेर वाटाणी मन भरभरून येई. कुठं पाहो तुम्हा अंबर धरती रीते रीते होई, कुठे पाहो तुम्हा अंबर धरती रीते रीते होई. अण्णा दिवाळीचा दिवा लावते मी तुळशी वृंदावनी, सुख दुःखाच्या आठवणी उठे काहूर माझ्या मनोमनी. अण्णा तुमची माया, अण्णा तुमची माया झिरपे माझ्या डोईवरी. मनोमनी जगण्या चैतन्याच्या उभारी, मनोमनी जगण्या चैतन्याच्या उभारी. हात जोडून उभी मी तुमच्या प्रतिमा समोरी. माय बापाच्या छप्पराचा केला मी महाल कौलारू, नाम तयाचे ठेविले तुम्ही कृपा ईश्वर. खूप केलं अण्णा तुमच्या बालकासाठी, माझ्या घासातील घास दिला त्यांच्या ओठी. सांगा अण्णा कशा फुलल्या त्यांच्या पोटी, विकारांच्या गाठी, विकारांच्या गाठी. चालता चालता आलं मन गलबलून माहेर वाटी. अण्णा संसारात दमले भागले, फिरो तुमचा हात पाठी. अण्णा संसारात दमले भागले, फिरो तुमचा हात पाठी, फिरो तुमचा हात पाठी, फिरो तुमचा हात पाठी.